हाय फ्रेंड्स, मीताज किचनमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत लसूणी मेथी, ती पण ढाबा स्टाईल. त्यासाठी मी इथे एक जोडी मेथी घेतलेली आहे. मेथी स्वच्छ धुवून आपण चिरून घेणार आहोत. आपण व्यवस्थित बारीक चिरून घेऊया मेथी. ही मेथी खायला खूप छान लागते आणि पातळ अशी हिची भाजी होते. ती चपातीसोबत, भाकरीसोबत, राईससोबत तुम्ही खाऊ शकता. आता इथे एक पाऊल भरून मेथी आपण बारीक चिरून घेतली आहे. इथे मिक्सरच्या भांड्यामध्ये मी 2 चमचे भाजलेली चणा डाळ घेतलेली आहे आणि 2 चमचे सफेद तीळ, हे पण मी जरा रोस्ट करून घेतलेले आहेत, भाजून घेतलेले आहेत. याच्यामध्ये आपण थोडं पाणी घालून याची पेस्ट बनवून ठेवायची. आता दुसरीकडे गॅसवर एक कढई ठेवूया. कढईमध्ये 1 चमचा एवढं तेल टाकून घेणार आहोत आणि थोडीशी लसूण याच्यामध्ये क्रश करून घालणार आहोत. ह्या भाजीला लसूणीचा फ्लेवर खूप चांगला लागतो आणि ह्याच्यासाठी लसूण 7-8 पाकळ्या तरी लागतात. ते व्यवस्थित परतून घेऊया आणि आपण जी भाजी चिरलेली आहे मेथीची त्याच्यामध्ये टाकून घ्यायची. आता ही भाजी आपण 2 ते 3 मिनटं व्यवस्थित परतून घेऊया. झाकण ठेवून 5 मिनटं वाफ काढून घेऊया. ह्याच्यातलं जे पाणी आहे ते सुकलं की ही भाजी आपण एका डिशमध्ये काढून घ्यायची, म्हणजे मेथीचा जो कडवटपणा आहे तो निघून जाईल. ह्याच कढईमध्ये आता आपण 2 चमचे एवढे तेल टाकून घेऊया. तेल थोडं तापत आलं की ह्यामध्ये 1 चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे आणि ते 2 सुक्या मिरच्या तोडून घेतलेल्या आहेत आणि 5 ते 6 लसूण पाकळ्या क्रश करून घेतलेल्या आहेत. हे व्यवस्थित आपण परतून घेऊया. ह्यामध्ये मी 1 कांदा बारीक चिरून टाकलेला आहे. कांदा व्यवस्थित गोल्डन ब्राऊन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. एक छोटा चमचा हळद पावडर टाकूया. एक चमचा लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ, आणि इथे 1 चमचा एवढा गरम मसाला मी टाकलेला आहे. हे सर्व व्यवस्थित परतून घेऊया आणि ते 1 टोमॅटो बारीक चिरून ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे. हे सर्व 5 ते 7 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, टोमॅटो मऊ होईपर्यंत. आता आपला टोमॅटो मस्त मऊ झालेला आहे. त्यामध्ये आपण जे तीळ आणि चणा डाळची पेस्ट केली आहे ते टाकून घेऊया.
ह्यामध्ये अर्धी वाटी एवढं पाणी टाकून घ्यायचं. हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मेथी टाकून घेऊ. पाच मिनटं स्लो फ्लेमवर आपण हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. आता आपली लसूणी मेथी झालेली आहे. यामध्ये थोडी कोथिंबीर चिरून टाकूया. ही भाजी ज्यांना मेथी आवडत नाही ते सुद्धा मस्त खातात. हीच गरम गरम चपाती किंवा भाताबरोबर भाकरीसोबत तुम्ही देऊ शकता. माझी रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा.